नमस्कार. आज श्रीदेव स्थानेश्वर किंजवडे या ठिकाणी प्रतिवर्षाप्रमाणे हरिनाम सप्ताह हा उत्साहात सुरू आहे आणि श्रीदेव स्थानेश्वर अगदी जागृत असं देवस्थान, हाकेला धावणारं आणि नवसाला पावणारं असं हा आमचं स्थानेश्वर देवस्थान आणि पारंपरिक कित्येक वर्ष हा सोहळा या ठिकाणी चालू आहे आणि हा सोहळा यशस्वी करण्यासाठी या देवस्थानचे सन्मानित चेअरमन असतील, सेक्रेटरी असतील, खजिनदार असतील आणि गावातील सर्व मंडळी अगदी तन मन धन अर्पण करून हा हरिनाम उत्साह अगदी भक्तिमय वातावरणात या ठिकाणी साजरा होत असताना अगदी सकाळी लवकरात लवकर पूजा झाल्यानंतर या ठिकाणी पूर्ण दिवसभर आणि दुसऱ्या दिवशी पहाटेपर्यंत या ठिकाणी दिंडी भजन हे सुरू असतं.
सकाळी दिंडीभजन सुरू झाल्यानंतर कोणताही खंड न पडता या ठिकाणी गावातील प्रत्येक वाडीवाडीतील दिंडीभजनं या ठिकाणी उपस्थिती दर्शवतात. त्यानंतर रात्री या पंचक्रोशीतील आजूबाजू गावातील दिंडी पथकं या ठिकाणी येतात आणि या ठिकाणी आपला हरिनाम या ठिकाणी सादरीकरण करतात. आणि हे असताना अगदी गावातील लोक अगदी उत्साहाने हा कार्यक्रम साजरा करतात. आणि हा सण म्हणजे एक प्रकारचा हा जणू आमच्या किंजळगावात सणच असल्याचा प्रकार आहे. आणि असताना मी देवस्थान कमिटीच्या वतीनं या ठिकाणी एवढंच सांगू इच्छितो की या गावातील सर्व भक्तजन, बाहेरून येणारे भक्तजन यांना चांगलं आरोग्य, ऐश्वर्य लाभो एवढीच या ठिकाणी आम्ही श्री देवस्थान कमिटीच्या वतीनं, किंजवडे गावाच्या वतीनं मी या ठिकाणी प्रार्थना करतो. आणि तुम्ही पत्रकार बंधू या ठिकाणी आलात, तुमचं या ठिकाणी श्री देवस्थान कमिटीच्या वतीनं या ठिकाणी आम्ही स्वागत करतो. धन्यवाद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.